कागश्री सूर्य राम जन्मलाल सखी राम जन्मलाल सखी राम क्वेश्चन बोला खंच मासांतु राम जन्मलो ए आषाढ़ बी कार्तिक सी चैत्र 4 डी नवमी ए बी सी डी मात्र गुरु का पूरा गुरु नका क्लियर नेक्स्ट क्वेश्चन ओके नेक्स्ट ओके ये कृष्णाला स्वर्गारोहण जल जागो स्वर्गारोहण मला कसं म्हणलं आहे बरे नका मी पेन देते संदेश एक पेन देतो हां ओके कृष्णाला स्वर्गारोहण जल जागो मला कसं म्हणलं ओके स्वर्गारोहण कृष्णा कसं स्वर्गाचं बाहेर सरलो एक जाग असं ते जाग्या नाव सांगा 4 ऑप्शन असं यस मथुरा द्वारका वृंदावन बालक तीर्था ए मथुरा बी द्वारका सी वृंदावन डी बालक तीर्था ए बी सी डी मात्र करो का फुल करो जनज ओनली बी मला बी ए मला ए सी मला सी क्लियर जलवा नेक्स्ट क्वेश्चन पेन बरेना संदेश पेन ओके नेक्स्ट क्वेश्चन हनुमंतु लंका गेला काणपुरात बघतस लंका प्रवेश करताना हनुमंताने एक रूप धरलंय खंच रूपारी हनुमंतु लंकेत प्रवेश केलो ए कॅट मला कसं झालंय मज्जर बी सूण सी मंगड डी मनुष्य रूपान खंच रूपान हनुमंतु लंकेतु प्रवेश केलो ए बी सी डी डन नेक्स्ट क्वेश्चन ओके ये कसं म्हणतोस की तुमका समुद्र मंथन बदस कसं समुद्र मंथन म्हणाली हा ओके जलारी ये एयरपोर्ट आस ये ಸ್ವಲ್ಪ ಟಫ್ ಕ್ವೆಶ್ಚನ್ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ನ ಗೊತ್ತಸುವ गेलावे हां तवळी ये समुद्र मंथनाचे लाईव्ह एक कोरदवरला एक एयरपोर्ट आ केंचे एयरपोर्ट ते मुंबई कोलालंपूर बैंकॉक सिंगापूर केंचे फर्स्ट ए मला मुंबई बी मला कोलालंपूर सी मला बैंकॉक डी मला सिंगापूर केंचे गाव अंतू हे समुद्र मंथन आमका एयरपोर्ट आन दिसता ओके नेक्स्ट क्वेश्चन फिफ्थ ये कसं झालंय कोण आहे शूर्पणखा ठीक आहे नाक कसं झालंय कट्ट केलं लक्ष्मणानं आणि एक जाग एरपडलाय ते जाग्याक आज कसं नाव ऑप्शन नासिक बी प्रयाग सी चित्रकूट डी अयोध्या शूर्पणखा नाक कत्तून गेलं जाग्याक कसं नाव ए बी सी डी कितले बरोबर नेक्स्ट इसी वे क्वेश्चन इसी वे हाँ छोटो इसी नहीं मैं तन्ने से इसी म्हणता जी तुम पे कट्टा मातांक बदल चेड़ा लास्ट टाइम अशी झाली चरुड मार्क इजी मोठ्यान कष्ट वेरी गुड ओके नेक्स्ट ये आम गेले बाल व्यास मंदिर ये बाल व्यास मंदिर खंय असचे हरिद्वार ए हरिद्वार बी कल्पी सी दहीसर डी बागमंडल ये बाल वेद व्यास मंदिर है ये कयसचे हरिद्वार ए बी कल्पी सी दहीसर डी बागमंडल डन बस ते मगर पडूया चल बा नेक्स्ट क्वेश्चन यस ओके ये हम गेले एक स्वामी वृंदावन खंच स्वामी वृंदावन ए वरदेंद्र तीर्थ स्वामी बी माधवेंद्र तीर्थ
सुकृतींद्र तीर्था, डी सुधींद्र तीर्था. ह्यांचे स्वामी आलं वृंदावन आहे. ये फोटो ABCD एक ह्यांचे स्वामी आले वृंदावन. तिथलेच बरोबर आम्ही काय करू त्याला. ओके ओके यक्षगान पण ऐकला हो तुम्ही. पडेला की यूट्यूबवर पडेला की समोर पडेला. हा समोर पडेला. ओके तर हे यक्षगानात तुला एक रूप ए वराहू, बी नरसिंहू, सी रावणू, डी महिषासुर. त्यांचे रूप दिसत तुमके यक्षगानात तुला. ए वराहू, बी नरसिंहू, सी रावणू, डी महिषासुर. त्यांचे रूप आहे यक्षगानात. चलवा नेक्स्ट क्वेश्चन. ओके हाँ ये एक झाड. ओके आजकाल तुमको बायोलॉजिकल दिगना म्हणून मागवत ना एक झाड. ते झाड कसं म्हणून तुम्ही पळेला अरे त्याचा आन्सर पण त्याला मिळता. सीता देवी लंकांतू एक वाटिका म्हणतात. वाटिका म्हणतात गार्डन. ते वाटिका बेसून आशिल्ली. ते वाटिकाचं नाव कसं आहे. अशोक वाटिका, रावण वाटिका, आम्र वाटिका, लंका वाटिका. ते वाटिकाचे नाव ए अशोका वाटिका, बी रावण वाटिका, सी आम्र वाटिका, डी लंका वाटिका. नेक्स्ट कुरुक्षेत्र आपण ऐकला काय ऐकला. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे ऐकला ना. भगवद्गीतेंतू धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे पण ऐकला ना. ते कुरुक्षेत्र म्हणजे जागा असतं आम्ही वाचूच पडा. आम्ही लगताच गीता आणि म्हण नाही नाही. कुरुक्षेत्र इंडियान तुला खेंच स्टेट आम तसं. आसाम, बी हरियाणा, सी उत्तर प्रदेश, डी उत्तराखंड. खेंच स्टेट आम कुरुक्षेत्र सर. ए आसाम, बी हरियाणा, सी उत्तर प्रदेश, डी उत्तराखंड. नेक्स्ट ओके ये महाभारत युद्धांतू कौरवालगी 11 आशिल्ले, पांडवालगी 7 आशिल्ले. ते कसं जालें. ए अक्षौहिणी, बी व्यूह, सी महारथी, डी अतिरथी. कौरवासालगी कौरवालगी 11 आशिल्ले, पांडवालगी 7 आशिल्ले. कसं ते व्यूहगी, अक्षौहिणीगी, महारथीगी, अतिरथी. जलवा जलवा नेक्स्ट बचावा. यस नेक्स्ट ओके कृष्णा भीणील नाव. ए पांचाली, बी सुभद्रा, सी कुंती, डी सत्यभामा. ओके ए बी पर्व म्हणतात. महाभारतात 8 प्रपर्व असतात. त्या 8 प्रपर्वांतून एक पर्व देता भगवद्गीता. विराट पर्व ए, बी भीष्म पर्व, सी मुसल पर्व, डी आदि पर्व. त्यांचे पर्वांतू भगवद्गीता. डन. ಗೊತ್ತ ಮಾಡಿದ್ರೆ ಗೆಸ್ ಕರ ನೆಗೆಟಿವ್ ಮಾರ್ಕಿಂಗ್ मध्ये. नेगेटिव्ह मार्क आहे ना. नेगेटिव्ह मार्क गेस त्याचे एक मार्क पर्यंत. ओके नेक्स्ट क्वेश्चन. वालीला बैलेन नाव. सुग्रीव वाल्यांना सांगतो तसं ना. वालील बैलेन नाव. ए तारा, बी रुमा, सी अहल्या, डी मंडोदरी. क्लियर जलवा. नेक्स्ट क्वेश्चन लास्ट क्वेश्चन. ओके नेक्स्ट खंच योधाव एक हतिरथी की महारथी तकेले चक्र 13 चक्र सिरकलेला महाभारत युद्धात आणि ताका अर्जुनान मारलेला. कोण तो. ए कर्णा, बी अश्वत्थामा, सी द्रोणा, डी भीष्मा. कोण. ए बी सी डी. जलवा कलेक्ट आंसर पेपर. संदेश आंसर पेपर बेस याच्यावर बेसू का.
first question. Can you answer? C. Answer C. चैत्रम C. Answer C. Okay, 1C answer. Sandesh, 1C. Okay, next. Yes. 2. Kasal answer? Balaka Tirtha. D. कितने जना में आंसर करेक्ट? वेरी गुड. लॉटरी बाय आके कलता है. ओके, D. बालक तीर्था. ओके, गुड. D. 2D. ओके, नेक्स्ट. एक असल आंसर. आप सीनियर सलाह को कल आंसर. वृषदंशक मात्रेण. वाल्मीकि रामायण का चुन पड़े आज. मार्जार रूप. वृषदंशक मात्रेण. ओके, आंसर इज ए. वृषदंशका. रामायण में वचन बोलता जी, पारायण करता जी, सुंदरकांड बजता जी. जैसे सुंदर भारी सुंदर वाल्मीकि का वृषदंशक मात्रेण. मत सकला हम कितने ना करता. ओके, देन तुम्हारा क्वेश्चन नेक्स्ट. ये दिस इज कष्ट. कसं आंसर? नाही. बैंकॉक. सी. बैंकॉक. ओके, स्वर्णभूमी एयरपोर्ट. हमके इंडिया कल्चर कितने दूर तायस मन बोलो के गला ले क्वेश्चन. हमको कोड हमके गांव आपस चढ़ इंडोनेशिया कंबोडिया पूरे तक प्राग देश हमको तो मॉल करना. ये तो गलत क्वेश्चन है. नेक्स्ट आंसर नासिक. वेरी गुड. नेक्स्ट. ए नासिक. ए नासिक. ए नहीं नासिक. ए ऑप्शन ए. 5th is A. 5A. Done. Okay, value to सांगता. Ready? Next. Yes. B. Kalpi. B. Kalpi. B. Kalpi. Done. Next. क्या कहना है? D. D for Delhi. Sudhindra Tirtha Swami Vrindavan, Haridwar. D answer. I think this is a tough one. Most of them D. Okay. Next. Here is an answer. A. Varaha. Simple. Okay. Very good. Krishna la Varaha. Very good. Yeshavadruta Sukhara Rupa. A. Next. Yeah. Very good. Ashoka रूप को क्या नाम है? Okay, Ashoka रूप क्या कहते हैं? A. Option A. कितना राइट में ने? चक्रांगी मलवा राइट. Ashoka रूप तो next. कुरुक्षेत्र answer. B. Haryana. Next. B. Okay. Next. 11. A. Akshauhini Sena म्हणतात. Akshauhini Sena. कौरवाला that is what संघ कसं management and quality versus quantity. दुर्योधना quantity जायशिल्ला. Quality ना कशिल्ला. Quality कृष्ण. So जर आम्ही नाही पडत कसं पडत आम्ही क्वांटिटी पडे जायची. क्वांटिटी पडू नकाची तुम्ही क्वालिटी पडे याची म्हणून संकेत देते महाभारत. 11 अक्षौहिणी. 7 अक्षौहिणी. A. Next. Okay, this is another simple answer. Subhadra. Krishna Dvaini. Subhadra. Okay, next. That is answer B. Okay, B. Now next. Okay, which parva of Mahabharata? B for Bhishma. Bhishma parva. B. Answer is B. Okay, next. Yes, very easy. Yeah. Tara. Ahalya, Mandodari, Draupadi, Tara, Panchakanya Smare Nityam, Mahapataka Nashanam. Tara. Okay, next. Last. Yes, simple.
करना राइट ए 15 ए पैसे उठा जाना कोण यांनी हाँ आंसर बरोबर ओके फर्स्ट क्वेश्चन आता आम्ही पुरे देवस्थान हांव देवालय मागचे कसं म्हणणार सूक मागचे एक महाभारता कॅरेक्टर ती वचून कृष्णाला दुःख मागता कृष्णा म्हाका दुःख दी कृष्णा म्हाका दुःख दी म्हण कोण ते ना बरोबर कोण ते दुःख मागता ते फर्स्ट क्वेश्चन विपदः सन्तु न शश्वत तत्र तत्र जगद्गुरो भवतो दर्शनं यत् स्यात् पुनर्भव दर्शनं म्हणून सांगतो भागवत आम्ही सगळे सुख मागताय एक महाभारता कॅरेक्टर कृष्णाला वचून दुःख मागता ते कॅरेक्टर कोण सिंपल आन्सर नेक्स्ट हा ना आन्सर ना चंदू नाही तुम्ही सिनियर सर नेक्स्ट ये कृष्णाला स्वर्गारोहण तांकां दाखयलेलें ते खंयचे अप्रॉक्सिमेट क्रिश्चियन एरा एक्झॅक्ट डेट बरोवन नाका 4th century AD 5th century AD कशी कसले आस पळय एक टाइम आसा ते उलोवच्यानाच्या ओके ते टाइम तुम्ही बरोवका सेंचुरी बरोवन आनी जायत एकी 2000 AD 3000 AD कसले बरयला रे ते काला जावका तर दिसतून कलियुग सुरू जालेले तर ते कसं नाही म्हण ते क्रिश्चियन एरा BC जो AD and which AD or BC त्याचे एक्झॅक्ट डेट आहे गणकशास्त्र गणितशास्त्र आणतो आमकां ते नाका अप्रॉक्सिमेट नेक्स्ट हे कोणाक कळटा नरकासूर वध जालेले ते आमगेर पंचांगा प्रकार आमकां चैत्र मास म्हणून पळयलें तशी एक मास आसा ते मासाचे चतुर्दशी येयल्यार तांकां दिवाळी म्हणटात अमूक मास त्या मासा नांव खंयच्या मासाचे चतुर्दशी कृष्ण की शुक्ल चतुर्दशी येयल्यारी आमी नरकासूर वधाच्या दीस दिवाळी म्हणटात ते खंयचे मासू चैत्र वैशाख आषाढ मस्त मासू ओके ते मासा नांव क्लियर मासा नांव नेक्स्ट ओके हे आन्सर अंत भितर ना तुम्ही खंय आन्सर बरोवच नाका आमगेले 8 पुराण आसा ते 8 पुराणांतू आमगेले घरकडे कोणी गेल्ल्यारी बट मामेन म्हणटा ते पुराण ते हांगा सगळी पद्दती म्हाका करना केरळांत अवश्य सर असं हांगा कोणी गेल्ल्यारी घरकांतू बट मामेन म्हणटा ते पुराण कंपल्सरी आमगे गांवांत तेका ऑप्शनल दिला तो ऑप्शनल दिला ते ओके एक पुराण बट म्हाका वाचूचें आसा ते पुराणां नांव ते पुराणां नांव हे पिक्चरान ना ते वेळी लावन क्लू ते तुम्ही पिक्चर पळोवन इमिडिएटली हो आता खंयचे एक म्हणून बरोवंक नाका ते पिक्चरान ते ऑप्शन ना ओके नेक्स्ट प्लीज पिक्चर पळोवन बरोबर येतं ते कसं ऐकलं तुम्ही ते बरोबर एक्झॅक्ट नाही खंय सुकून जेव्हा कसं त्यांचे पुस्तक ग्रंथ पुराण कसलेच ते पिक्चर पळोवन ऐकल मा देवीर का काला आमी कसं म्हणचे म्हण नवरात्री पिक्चर पळोवन ऐकण्याचा काही प्रॉब्लेम ना पिक्चर पळोवन सांगू येते कसं ऐकलं म्हण आता हे रिव्हर्स क्वेश्चन तुमका हांव पूर्ण क्वेश्चनाचे चंदू निमगिल्ले क्वेश्चन तुमकां निमगिला कुरुक्षेत्र खंयच्या स्टेटान म्हणून गेला वय आता तुमकां नैमिषारण्य खंयच्या स्टेटान तू नैमिषारण्य म्हणजे जाग आसा नैमिष क्षेत्रे नैमिषारण्य खंयच्या स्टेटान तू 29
स्टेट्स ऑफ इंडिया आणि तो खंयचं स्टेट आहे तर नैमिषारण्य. नैमिषारण्य खंयचं स्टेट आहे का? 29 स्टेट्स आणि खंयचे एक आन्सर. नेक्स्ट. ओके. वेणी माधव. आमका 3 माधव असं. वेणी माधव, बिंदू माधव, सेतू माधव. ऐकला की नागी? ओके. त्याला वेणी माधव खंयच्या जाग्यार आसा? वेणी माधव देवस्थान खंयच्या जाग्यार आसा? क्वेश्चन नंबर 7. वेणी माधव देवस्थान जागो खंय आसा? ओके. नेक्स्ट. ओके. सेम रिवर्स क्वेश्चन. भगवद्गीता काय निघलं तू काय निघिता? भगवद्गीता संजयान धृतराष्ट्रा सांगल काढ अनुभव तसं जाल्यार महाभारत युद्ध किती दिसा आशिल्लें? 18 दिसा आशिल्लें. तवडी भगवद्गीता संजयान धृतराष्ट्रा सांगले डे 1 गी, डे 2 गी, डे 3 गी तशी 1 to 18 त्यांचे एक दिसा नाव सांगत असताना ते डेट. आन्सर सिंपल. एनी नंबर फ्रॉम 1 to 18. कळलं नाही क्वेश्चन. संजयानं धृतराष्ट्राक भगवद्गीता संच स्टार्ट केलं. स्टार्ट केलेलं ताणे फर्स्ट डे स्टार्ट केलं की सेकंड डे की थर्ड डे की कंच डे 18th डेटा युद्ध चलतं असेल. संजयानं संच स्टार्ट केलं कंची एक दिवसात स्टार्ट केला. आमचं युद्ध स्टार्ट करून फर्स्ट डेचे भगवद्गीते उपदेश मिळाले फर्स्ट डेचे मला संजयान संगीत कंची दिवस. ते फर्स्ट डे जावे तर सेकंड डे जावे तर थर्ड डे जावे तर खंयचे डे. क्लियर? ओके. नेक्स्ट. ओके. एक व्हिडिओ पडून भागवतातले प्रसंग सांगा. प्रसंग कॉन्टेक्स्ट प्लेट. हे प्रसंग भागवतात त्यांचे प्रसंग या हे कथकली म्हणतात केरला असं. ओके. एक देवस्थान असते तिरुवल्लभा टेम्पल तिरुवल्ला. 365 डेज ते कथकली चमकता. 365 डेज इन इयर तिरुवल्ला म्हणा तिरुवल्लभ क्षेत्र ते कळलं एक व्हिडिओ. नेक्स्ट. ओके. अशोक वाटिका तांकां आशिल्ले तुमकां सीतादेवीन बेश्टल रूप का नाम. प्रसंग कसं आहे? कृष्णुनी कोणत्या कसं प्रसंग आहे? कृष्ण कसं की करता कोणाकी कसं की करता कसं ते प्रसंगू. क्लिअर? नेक्स्ट. अशोक वाटिका तांकां केल्लें सीतादेवीनं एक रूप आपण दाखयतली. अशोक वाटिका म्हळ्यार वाटिका तांतू भितर सीता देवी एक रूप तो बसलेली. ताचे वर्णन तांकां रामायणात तुम्ही मनान करता 180 झाडाचं नाव रामायणा भितर 180+ राम खंयच्या रुखापण ता निद्दलो सीता देवी खंयच्या रुखापण ता बेसली म्हणजे रुखाचं रेफरन्स नाव असं बातमी की रामायणात सीता देवीन बेसलेलं रुखाचं नाव हे रुखापण ता सीता देवी बेसली म्हणून सांगतो वाल्मिकी ते रुखाचं नाव. कसं म्हणा गेले ते भाव फ्री त्यांनी कळूया. नेक्स्ट. ओके. या बापास महाभारत युद्धांतू कसं एक नाव असं गरुड पद्म चंद्रकला म्हणून पुरे कसं एक टर्मिनॉलॉजी तर अक्षर निघेल पडाय कशीच असं. ओके. गरुड पद्म चंद्रकला तसे 8 नाव असं. ताका एक नाव असं भगवद्गीता ताका कसं म्हणताची हे तिन्ही मेळून कसं म्हणताची. हा रिपीट. युद्ध करत असताना
कारण की एक स्ट्रॅटेजी यूज केला युद्ध करत असताना एक स्ट्रॅटेजी यूज केला फक्त कारण की एक नावच संस्कृत महाभारतामध्ये त्याचं नाव केलं गरुडा डॅश पद्मा डॅश ते डॅश केलं ते केवळ स्ट्रॅटेजी यूज केला त्याने फिल्म द ब्लॅक्स चंद्रा डॅश चंद्रकला डॅश. चंद्रकला डॅश पद्मा डॅश कारण की एक युद्धात एक स्ट्रॅटेजी केलं त्याचं नाव कसं आहे हा This is Garuda dash, Padma dash, Chandrakala dash. All dash is same. Tinni dash same. Dash as answer, fill in the blanks tinni ekkachi. Huh? Yuddha Ulokana strategy. Strategy can answer with a Girishan award got the word. Strategy mun use kala. Like word that. Okay. Strategic संस्कृत और संगीत. Okay. द्रोणाचार्याक पांडवानं दान दिलं एक गाव त्या गावा नाव पांडवानं द्रोणाचार्याक गुरुदक्षिण जाऊन एक गाव दान दिलं त्या गावा नाव मिगेल आन्सर मिगेल क्वेश्चन आणतो येला मिगेल आन्सर मिगेल क्वेश्चन आणतो येला आणि काय नाकू मिगेल आन्सर मिगेल क्वेश्चन आणतो येला ना ना ओके नेक्स्ट ओके ये रघुवंशांदुल राय तक्का तक देह समेत వచ్చుగా స్వర్గానికి ఓకే ఒళ్ళి కాಣಿಸ್ತಿ ವಾಲ್ಮೀಕಿ ರಾಮಾಯಣ ಗಿರೀಶ್ ಅನ್ನಂಗ ಕ್ಲಾಸ್ ಚಾಪೋ ಗಿರೀಶ್ ಮಸ್ತ ರಾಮಾಯಣ ಪ್ರಭಾಷಣ ದಿದ್ದ ಸ್ವರ್ಗಾಂತು ತಕ ದೇಹ ಸಮೇತ వచ్చుగా ಮನ್ ಬಾರ್ ಸರ್ಲ ಕಾನ್ ಪೆಟೆಲ್ ತಕ ವಿಶ್ವಾಮಿತ್ರ ವಸ್ತು ಆಕರ್ತಾ ಮನ್ ವಿಶ್ವಾಮಿತ್ರ ತಕ ವೇರ್ ಪೆಟೆಲೋ ತೇಸ್ ಮುನೀಂದ್ರ ತಕ मान धटायला गुरु शाप असतो का तू राबू नका तो वस पडतो म्हणून लास्ट विश्वामित्राना तक सांगलं तू थई राब म्हण ते शेकटा के नाव एक स्वर्ग बोललो ते स्वर्ग कोणा नाव असते स्वर्ग ते स्वर्ग कोणा नाव असं तुम्ही बरं आहे अडना तुम्ही डिस्कस करू नका तुम्ही बघितलं तुम्ही बरं आहे दुसरा काय करता तुम्ही रॉंग सांगता त्यांनी ते रॉंग करतात तुम्ही करेक्ट सांगता करेक्ट करतात तुम्ही बघितलं तुम्ही बरं आहे ओके नेक्स्ट 14th सगळ्यांगे करतो विष्णू सहस्रनाम सुत्वा धर्मान अशेषेण महाभारतांतून केंच पर्व आणतात विष्णू सहस्रनाम तांका भगवद्गीता केंच पर्व आहेत म्हणून गेले तुमका विष्णु सहस्रनाम केंच पर्व आहे तुम्ही क्वेश्चन बरे येताना कितले आदत कर का चिल्ड्रन आर निमगे टॉपिक तांका निमगा म्हण 1 to 1 विष्णु सहस्रनाम महाभारतांतून केंच पर्व आहेत सिंपल क्वेश्चन विष्णु सहस्रनाम म्हणजे जणांना तसं सिंपल क्वेश्चन ओके नेक्स्ट लास्ट क्वेश्चन एक स्वामी वृंदावन थंय आम्ही वृंदावन निम गेला हांगा एक वृंदावन निम गेला हे वृंदावन केंच स्वामी आला ये वृंदावन केंच स्वामी आला ना क्लूडी गा दिवना एक क्लू दिव्या आमगेल विसय स्वामी आला नाही जस्ट रिलेटेड टू काशी मठ ओके क्लू दिव्या म्हणिला आमगेल केंचे काशी मठ परंपरे स्वामी आला नाही बट स्टिल कनेक्टेड टू काशी मठ प्रूवा प्रूवा ओके आन्सर शीट्स कलेक्ट करायचे कुंती फर्स्ट क्वेश्चन कुंती सेकंड कसं आहे हां 3100 BC 3000 आता 5000 झाला हां 5200 years ago बरोबर आहे दिव्यकी 5000 BC का आहे ना 3000 BC anyway 3000 BC you can give 5000 years ago जाए ना हम संगला AC जाओ भी AD जाओ BC जाओ कमन anybody with 3000 BC is okay it is 3102 16 की 17 February फिर अगर कली इरामन पंचांग सर तंदो कम की दिस म्हणून ता कली दिनम ओके नेक्स्ट या केंच मास आश्विज मास वेरी गुड कसं मैं कार्तिक म्हणून बोलेला ना जत्राने कार्तिक म्हणून बोलतो आश्विन मासतो वेरी ओके नेक्स्ट अश्विन हां नेक्स्ट ये पुराण खिंचा गरुड पुराण वेरी गुड गरुड पुराण वेरी गुड गरुड पुराण
ओके नेक्स्ट ये कसं आहे दुर्गा सप्तशती देवी महात्म्यम मार्कांडेय पुराण ऑल 3 आर राइट देवी पुराण देवी महात्म्यम मार्कांडेय पुराणम दुर्गा सप्तशती ये 3 ह्यांचे आन्सर करेक्ट दुर्गा स्तोत्र ना दुर्गा स्तुती ना दुर्गा सप्तशती सप्तशती एक ही मार्कांडेय पुराण एक ही देवी महात्म्यम ये 3 करेक्ट आंसर नेक्स्ट नैमिषारण्य उत्तर प्रदेश हमको देश करना उत्तर प्रदेश नैमिषारण्य उत्तर प्रदेश जलवा नेक्स्ट ओके वेणी माधव ओके प्रयाग आमगे मोठा असं पण चौकून वच डिस्टन्स कोणी गेले आणखी नाम कळना प्रयाग प्रयाग इज द आंसर प्रयाग ना गया प्रयाग 2 आंसर आहे ना इनव्हॅलिड नेक्स्ट भगवद्गीता किंचित दिसू हा गिरीश 10th डे आम्ही मस्तकडे ना प्रवचन ऐकत संजय एक्शन ये लाइव टेलीकास्ट नहीं है ये एक्शन रिप्ले उड़गा दो प्लीज ओके आम्ही भगवद्गीता बरोबर जितात आमचे बोलका ये लाइव टेलीकास्ट नहीं है एक्शन रिप्ले भीष्म फोन जतरी करतो ने संजय सांगता भीष्म पडलो म्हणून भीष्म परमांतुला 10th चॅप्टर 10th डे त्याला संभव नेक्स्ट ये सुदामा कुचेला ओके सुदामा जो कुचेला नेक्स्ट ये रुका नाव कसं आहे तुम्ही बोर आहे गिरीश संकल्प सगळे ऐकून म्हणून शिमशिपा वृक्षा एक शिमशिपा वृक्षा एक शिमशुपा वृक्षा त्या रुका पिक्चर है कोणा के पोलो का यूथ ऑफ जीएसबी बच्चाची आम्ही एक एपिसोड काढला लास्ट इयर रामाबाई महोत्सव असेल मुलकी त्यावेळी आम्ही एक एपिसोड काढला रामायण आणि रूप म्हणून कोंकणी भाषेत तंत पूर्ण काढला लाईव्ह एक रुका नाव सांगू पिक्चर केला व्हिडिओ असतात तू शिमशिपा वृक्ष म्हणतात त्याचं वर्णन कसं होणार या आज पालस पडार कलर चेंज जाता त्या कलर चेंज जाता त्यामुळे हनुमंतावरूनही त्या रुका पल्ल्यावरूनही एकूल एक ते देखून हनुमंताक उक्की पडोच्या जायने म्हणे करणं नसं शिमशुपा वृक्ष नेक्स्ट ये कसं आहे व्यूह चक्रव्यूह पद्मव्यूह चंद्रकला व्यूह गरुड व्यूह ओके नेक्स्ट आंसर व्यूह बरेला पुरो व्यूह सोनम चक्रव्यूह ना ओनली व्यूह हाँ ये गावा नाम कसं आहे गुरुग्राम आम्ही पूर्ण इंग्लिश आणू तिरपेल नाव ऍटलीस्ट मोदीने एक काम केलं आमगे पूर्वांक कळत गुरुग्रामला कसं आहे गुरुग्राम म्हणतात आजकाली त्याचे समाजशील नाव गुरुग्रामम पांडवांना दिलं जाग होता हस्तिनापूर म्हणतात ओल्ड दिल्ली हस्तिनापूर ते पुरा मी म्हणा डोक्याला विषय यो आमचं काय कळतं की नाम बोलो का गुरुग्राम आता ते 3 वर्ष पुढे त्याचं नाव चेंज झालंय ते त्याला न्यूजपेपरला जातात असेल त्रिशंकू स्वर्गू करेक्ट इजी त्रिशंकू स्वर्गू नेक्स्ट यस अनुशासन का पर्व दोन्ही करेक्ट नेक्स्ट लास्ट अनुशासन पर्व ओके नेक्स्ट लास्ट एक इंच है करेक्ट
विजयेंद्र तीर्थ कुंभकोणम काशी मठ दिलेला आमका विजयेंद्र स्वाम्यान कुंभकोणम ते म्हणतात वृंदावन फोटो ओके गुड ओके वैष्णवी नाईक थर्ड कोण क्योंकि टाइम क्योंकि नेक्स्ट निहारिका शनाई विजय का रोहित पै आणि 5 जण टाई झाला ओके तर तुझं मी एक एलिमिनेट करता 4 जण सुनीति शनाय त्रिशा पै प्रणव पी शनाय इंडिविजुअल नाही क्वेश्चन इंडिविजुअल नाही आता ग्रुप तुम्ही त्या घे टीम तुम्ही टीम नाव कसं आहे ए टीम बी टीम सी टीम डी हे त्रिशा पै या ओके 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 फर्स्ट राउंड कृष्णा पिक्चर्स सेकंड राउंड ऑडियो पिक्चर फोर्थ राउंड बसर राउंड 4 राउंड फर्स्ट राउंड आपको फर्स्ट क्वेश्चन तो क्या चला ए बी सी डी तू डायरेक्ट आंसर करतो 10 मार्क्स तू कळलं ना समती कधी झाली तुमका 5 मार्क्स पास झाले ओके 5 मार्क्स नंतर काय करणार तुला झाली 5 मार्क्स मग नेक्स्ट क्वेश्चन तुम घेता क्लियर ओके स्टार्ट लास्ट राउंड ला सांगा माइनस लास्ट राउंड ला मात्र ओके स्टार्ट फर्स्ट राउंड ओके तुमने क्वेश्चन फॉर टीम ए या त्यांचे अमर चित्रकथा टीम ए या अमर चित्रकथा नाव सांगा प्लीज आन्सर आपला ध्यान टीम ए कतच की ना की सांगा यस और नो ना नेक्स्ट सांगा शमंत Yes, correct. Team B, 5 marks. Samantha, very good. Next question to come. Okay, second round, second question. Next. Yes. Krishna, the protector of dharma. Krishna, Divya. Okay, first, first series, first book of the Krishna. Okay, good. 10 marks. Wait, don't think independent. First empire, second empire, third empire, fourth empire. Okay. Now, okay. Next question tumka. Okay. Next. Maga. Krishna and Brilliant. Answer संकट पड़ा. First attempt. Very good. Krishna and Rukmini. Next tumka. Anirudh. Tumka. Yes. Mayasura. No. Pass. Gatotkacha. Gatotkacha, right. 5 marks. Team A. Good. Next. Then the first round. The next round is what I see. D, C, B, A. Okay. Clear man. Atanka. Tumka is most for that. Anka. Mr. Okay. Temples of India. Yes. First. Yes. Anirudh. Team D. Badrinath, right. B, 10 marks. Next Tuka. Yes, Tuka. H Devasthana. Yes. Hey, Sanga. Ayodhya Devasthan जाएंगे. महाकाल नहीं. Audience. पुरी जगन्नाथ Now. हाँ जगन्नाथ है. सत्य है. द्वारका. कोणा के बैठे. ओके. नेक्स्ट क्वेश्चन कोणा करता. डी. ओके. ये सांग. तुम्ही बोलतो ना ज्या सिनियर्स ना छोटू मात्र. माइक का सांग ऑन करो. जोरात सांग. पुरी जगन्नाथ. राइट बाय. ताल पण याद डायरेक्ट आपण का
B direct 10. Okay, last तुमका तिरुमला त्रेतायां रंगनाथः द्वापरे जगन्नाथः कलौ वेंकटनायका देव कुंडल नाम त्रेतायां रंगनाथः द्वापरे जगन्नाथः कलौ वेंकटनायका गुड नेक्स्ट फर्स्ट राउंड चला ओके स्पोर्ट्स सांगा Team B25, Luka 15, 25, 10. Okay, so one leading up B. Okay, next. but बाकीच्यांचे चान्सेस आता नेक्स्ट कसं म्हणाले रामायण अराउंड आप एक पिक्चर दाखवला तर पिक्चर बोल आता तुमका बेटा मैं स्टार्टिंग आता स्टार्टिंग ఏదో ओके तेवढे ఏదో फर्स्ट तुमका डायरेक्ट 10 रामायणावर पिक्चर दाखवला चालेल एक त्यांच्या प्रसंग होमवर्क सांगा कॉन्टेक्स्ट दिग्लेज ओके फर्स्ट कॉन्टेक्स्ट ராம குஹா வீட்டான்னு ஒரு கங்கை வச்சு ओके यस सीनियर सा क्वेश्चन ये खच्च टाइप पेंटिंग मधुबानु गिव अस सम 5 एक्स्ट्रा पॉइंट हमको स्कूल आता है मधुबनी गिव अस सम 5 एक्स्ट्रा पॉइंट हां ये हमने करे पण आंसर करते नहीं मोर दे जाली वेरी गुड मधुबनी पेंटिंग तुम काय स्कोर सर पेंटिंग आइडेंटिफाई करा सकना के एक्स्ट्रा 5 देता ओके नेक्स्ट यस ये कसं व्हाट इज द कॉन्टेक्स्ट एंड द पेंटिंग टाइप स्टडी तुक नहीं टीम बी कसं लिया मस्त कॉन्टेक्स्ट को टीचर आसको कसं ना तुझ्या तर ते सांग ओके रावण पुष्पकर्णा करेक्ट ना करेक्ट राम पुष्पकर्णा करेक्ट वही नेक्स्ट टेंथ टाइप पेंटिंग Tanjavur okay now okay next 10 points next yes राम सेतु बंधुचे हाँ राम सेतु बंधुचे तू की संगला है very good टेंथ टाइप पेंटिंग वही कोणे पब्लिक म्यूरल पेंटिंग्स म्हणतात केरळाचे आहे म्यूरल पेंटिंग्स लास्ट अनु प्रेशर तुझे रे त्याने आन्सर सांगला तू सांगून जाऊला ओके नेक्स्ट यस संदर्भ सिंपल क्वेश्चन समापना ते समापनाचं पण आन्सर सांगू घे कसं कॉन्टेक्स्ट रामायणामुळे दशरथ No. Pass करा. Next ఎక్కడ? సీత అర్థం వచ్చే లవం Correct. सीता भूदेवी बच्चा है. कोणाल पेंटिंग है? राजा रवि वर्मा. Okay. बरोड़ा पैलेस हास्य पेंटिंग. Good. That's 5 marks. 5. Team C5. Very good. ज्यादा है. Okay. Round 3. Scores. 30. Correct. Next up. Team B35. 35. Next. Team C 25. 25. Team D 10. 10. Okay. Okay. Next round. Okay. Last round है यार तुका समझिए आणि नेगेटिव्ह मार्किंग असं. Okay. And circle तुला समजा ना जर हे कोणी आन्सर करेल सुरुवात ताली मारता समजत सुरुवा क्लॅप कोरका क्लियर and circle तर जरा रे क्लॅप कोरका क्लॅप कोर आन्सर समजणे त्याला -10. If you know the answer, you have to clap. Don't call out the answer. Clear? The right answer. Clap for answer. Sangane jalari -10. Wrong answer -2.
आप क्वेश्चन ने कुछ मतलब तुम्ही आन्सर दिला री अगेन -10 क्लियर हां लॅब करण्याचे आन्सर सांगला री -10 -20 ओके क्लियर आन्सर सांगण्याच्या लॅब मात्र स्कोर का फर्स्ट क्लास करते की त्यांना +10 पॉइंट्स सो स्कोरर्स रेडी ओके प्ले automatic now have one mark you first सांगा क्वेश्चन निघिला तर तुम्ही आन्सर सांगला -10 क्वेश्चन निघून जायने क्वेश्चन निघून करता क्लास केला -10 सो यू डिस्क्वालिफाय आणि तुम्ही त्याला आन्सर करू येतात आणि कोण क्लास पण तुम्ही क्लास ऐकला नाही भाई क्लास ऐकला -10 कसं लागतं क्लास करायला क्वेश्चन निघिला आहे ओके आता यू आर ओपन टू YouTube people आन्सर को का बा क्वेश्चन निघुवा क्वेश्चन निघुवा असंच की नाव करला तर पुढे आन्सर येता निघुवा ते वेदव्यास विष्णू व्यापका मन भरलेलं काम होता सुरुवातीची मंदिर येते का म्हणांगलं बा सुरुवात करता गेला रे वेदव्यास विष्णू व्यापका भरलेलं कोण आहे म्हण संत भद्रगिरी अच्युतास क्लॅप गिरीशान काला में डिस्कस करता ना ये छोटू संगणाची टफ क्वेश्चन म्हणून गिरीशाला आपसे कमी टेस्ट फोर या आमोन वेरी गुड भद्रगिरी अच्युतास स्पेशल वेरी गुड 10 पॉइंट्स प्लस ओके नेक्स्ट बघा एक तुम्ही राहा प्लीज क्वेश्चन है एवढं तुम्ही कसा डिस्कस करता मग कळणार ओके ऐकला ना मी है क्वेश्चन मुझे पूरा हाथ पटोगा की ओके ये कोणाल कोसून ये पद ये स्तोत्र में म्हणतात ते काशी म्हणतात ते कोणाल कोसून ये स्तोत्र हां माइक रिकॉर्ड करत नाही मधुमय हां शिक्षण मारला या आनंद तीर्थ नंदयामो वयम आनंद नंदतीर्थम మన नंदतीर्थ आनंद तीर्थ मध्वाचार्य गुड क्लियर गुड 10 मार्क्स नेक्स्ट हां ओके बरेलर कोण आहे या मी म्हणतात जय जय आनंद राम तुम्हार बरेलर कोण आहे हात पटोगा या सगळा -10 हां सांग गेले हात पटो गेले कबीर राइट करेक्ट 100% करेक्ट कबीर दास ओके कैसे करा 10 करेक्ट अधिक 6 मारला लास्ट क्वेश्चन फॉर चिल्ड्रन हां कृष्ण परमानंद नंद गोपिया कंद बाल मुकुंद ओके ये बड़े कौन उपास बड़े कौन है नहीं पुरंदर विठ्ठल पुरंदरदास एटलीस्ट मुद्रिका मुनि करता मैं मुद्रिका लापरो गुड गुड हाई स्कोरिंग राउंड DK 50 50 very good he is the winner
25, team D 10. Okay, first round GSB and Kashi Mat temple. Second round Bhagavata round. Third round Swamiji round. Fourth round Tal round. Okay, first GSB. First round तक क्या मतलब जी? एक पिक्चर तक के दबा. First तुमका. Okay. ये पिक्चर पढ़ो. ये खेंचे देवस्थानाचे विग्रह. ये खेंचे देवस्थानाचे विग्रह. नेगेटिव मार्क ना. Wait. Book lagi mic record చేస్తా. ದೇವ ವೆಂಕಟರಮಣ ಹಾ? ವೆಂಕಟರಮಣನೇ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ. ಐ ಥಿಂಕ್ ಇಟ್ಸ್ ಮುಲ್ಕಿ. I will pass. Mami sampai. I will not tell you. I'll resume my answer. ದ್ವಾರಕ. नाही. आमची गेला देवस्थान. कोडिया वेंकटरमण अंक दिव्यता मुल्की त्याला वेंकटरमण नाही बिंदू माधव मुल्की तीन दिवस काळात वेंकटरमण वराहपुरीचे नरसिंह काशीचे बिंदू माधव 10 पॉइंट्स बिंदू माधव ओके एक बिंदू माधव काशी है सर एक बिंदू माधव मुल्की ओके नेक्स्ट 10 points. B, team B. Luka. Answer. And 10 points. Confidence नाम है. अब अगर तो कौन डरते सर ना? मत आप किस मास्टर? मत क्वेश्चन नहीं पूछा देते. कोच्चि के बंदे मत नहीं मिला. जहाँ नहीं किसका? कोच्चि करेक्ट. करेक्ट कोच्चि घोषणी बोला. Next question. नरसिंह सगळ्यांना कळता नरसिंह म्हणून बोलायला आली त्यांच्या देवस्थान असे नरसिंह क्योंकि टाइम पूजे टाइम देता होगी आमची कडे देवस्थान मुलगी. एक क्वेश्चन मास्टर क्रिसमस करता ना क्रिसमस ने कळा म्हणता तू दोन एक देवस्थान क्वेश्चन घेतलं नेक्स्ट ना काशीचा लक्ष्मी नरसिंह. लक्ष्मी नरसिंह मूलमठ काशी 5 team A 5 very good first round last question yes तुमका एकांचे हे आमची गेला देवस्थान आमच्या देवस्थानात की माटा दिसतले फोटो हे विग्रह फोटो नाही विग्रह विग्रह त्यांचे सर ये टीम इसने माझे रिवर्स होता शिकारी नाव आहे हां नंतर डायरेक्टर त्यांनी सांगा नाही तुमका नादला तुमका हां हां तुम सांगता तुमचे संदेह कसं राहतं करेक्ट दहीसर काशी मठ 5 टीम B 5 गुड नेक्स्ट ऑडियन्स क्वेश्चन आता ओके तू काय क्वेश्चन निम्बू करा मैं यस हात वर करू का हां सांग आन्सर संजय ज हात वर करू का प्लीज यस हां ना बेव ये सकाळी कळतं वेंकटरमण बूदे काशी ओके त्यांच्या देवस्थान मंगळूर वेंकटरमण देवस्थान करेक्ट क्वेश्चन ते सगळ्यांनी बोलतो सर क्वेश्चन ते नाही क्वेश्चन पुढे हात वर करू नका प्रतिष्ठेला त्यांचे वर्ष आणि हात वर करायचे आणि हात वर करायचे प्रतिष्ठेला पार्थ सारखे प्रतिष्ठेला त्यांचे वर्ष येस माइन 1986 करेक्ट ओके यस नंबर ऐकू का ये एक्सप्लोरर्स आणि ऐकू का समजली ओके ये ऑडिओ राउंड फर्स्ट 2 आन्सर दिनारी 20 पॉइंट्स ओके सेम आता अनुसरून होता है अनुसरून स्टार्टिंग विथ D there will be 2 clues first clue is an audio
visual clue. Take two answer Dilari, 20 points. Take in I will give a second clue. Take two answer Dilari, 10 points. Direct answer. Tank pass Dilari, 5 points. Clear? Tank pass Dilari, Tank answer Dilari, 5 points. Okay? This is all from Bhagavatam. Okay, what do you want? So 6 mark is there, 4 mark is there. Right. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम् हेच्चे भागवतंदुला संदर्भ हेच्चो वाणगी पण चाहिए भगवते पुरुषाय तुभ्यम ये संदर्भ हेच्चो फर्स्ट क्लू जाओगा तो सेकंड क्लू जाओगा देता नो नेगेटिव मार्किंग यस नेक्स्ट क्लू पास का माइक ध्रुव चरित्र Team C. Okay, the third question. Director. Okay. Clear. C5. Next step. सत्यं विधातुं निजभृत्यभाषितं व्याप्तिं च भूतेष्वखिलेषु चात्मनः अदृश्यतात्यद्भुतरूपमुद्वहन् स्तम्भे सभायान्न मृगन्न मानुषम् Yes. First global engineer का answer है. इसको mic. स्तंभे सभायाम न मृगम न मानुषम. कसं संदर्भ क्लियर संदर्भ जाऊ. नरसिंहन स्तंभात पण बाहेर आलतो ना प्रल्हादान सांगितलं स्तंभामुळे नरसिंह प्रकट करतात. प्रल्हादान सांगितलं नाही त्या तिथले स्तंभे सभायाम न मृगम न मानुषम. करेक्ट. 10 points. 20 points. 20. Very good. 20 points. 20 points. Okay. Next Durga. Wait. C20. Yes. सरस्युर्बलेन गृहीत आर्तो दृष्ट्वा गजत्मति हरिङ्खमुपात्तचक्रम् उत्क्षिप्य साम्बुजकरं गिरवाह गच्छान् नारायणाखिलगुरो भगवन् नमस्ते. नारायण अखिल गुरु भगवन् नमस्ते. माइक ऑन करू बाबा. रिकॉर्ड येता. गजेंद्र मोक्षर. काय कॉन्फिडन्स आहे. करेक्ट. 100%. 20 points. गजेंद्र मोक्षर. व्हेरी गुड. लास्ट आता तुमचं प्रेशर सगळ्यांनी आन्सर करून झालंय. नेक्स्ट 6 mark. वेळ नेक्स्ट. एवं परिभ्रमहतौ च समुन्नतां समानम्य तत्पृथुशिरस्वधिरूढ आद्यः तन्मूर्धरत्ननिकरस्पर्शातितां प्रपादाम्बुजोऽखिलकलादिगुरुन्ननर्त. सकल कला आदि गुरु ननर्थ. संस्कृत कल्चर सकल कला आदि गुरु ननर्थ. सकल कला आदि गुरु ननर्थ. क्लू. नेक्स्ट बोल जाएगा. हाँ 5, 4, 3, 2. कालिया मर्दन. गुड. सकल कला आदि गुरु. सगळ्याच कलेत आदि गुरु कोण? कृष्ण. ताण कसं केलंय? नर्तन केलंय. सकल कला आदि गुरु ननर्थ. भागवत. ओके. 10 marks. Okay. Tell the max scores. Yes. Team A 25. Team B 35. 35. Mine. Go. 25. Team B 0. Get to open. Okay. Dice one. China.
Okay. But still I will. Huh? But we should not worry. There are 2 more rounds. Okay. Lots of sixes and comparing. Okay, next. Okay, आता स्वामीजी राउंड. Okay, आमच्याकडे काशी मठाचे स्वामी राउंड. आता दुसरी ABCD. Okay. तुमका फर्स्ट आणि तो स्ट्रेट डायरेक्ट. Okay, आता 10-20 निघाला डायरेक्ट. चांगलारी 10 ना नाजला पास. नेक्स्ट. वरदेंद्र स्वाम्यांना कसं आहे? मला बंद. वरदेंद्र स्वामींकडे माला बंद. व्हेरी गुड. हे काही त्यांचे देवस्थान असं हे पिक्चर तुम्ही मध्ये पडेलच पडाय ते खंयचे देवस्थान असं कोणा कळतं की उडुपी वेंकटरमण देवस्थानामधून देवा पाय पडत कप्प्या राईट साइड पडत राईट लेफ्ट साइड पडत आली आता जीर्णोदर करून देते येथे माला बंद वंदेहम देवदेवम सुरवर नरदम वेंकटा कल्पकल्पम आवासम आसवासम संसदारी पूर्वनो देवदर्श माला बंद. ओके आजच्या कंपनीनं आमच्याकडे यूट्यूबवर एक व्हिडिओ सर तुम्ही पळयात आमच्या यूट्यूबवर हे फुल माला बंद दिला. ओके त्याच्यावर तू कशी पण परत गुड. नेक्स्ट अटेंड आता काय ना गुड. नेक्स्ट गंगा अवतरण दिवसाक हे स्वाम्याक दीक्ष दिले. गंगा हा करेक्ट. व्हेरी गुड माय वर्ताजी. नेक्स्ट धन्वंतरी अवतार म्हणजे आमचे त्यांचे स्वामी ते स्वाम्याले वृंदावनाचे हनुमंत व्यासमुख भुवनेंद्र तीर्थ. लास्ट क्वेश्चन. वेंकटाचलं वन्देहं वेदान्तवेद्यम् वेंकटाचलं वन्देहं वेदान्तवेद्यम्. ओके हे आमगेल्या एक स्वाम्यानं कोची देवस्थानाच्या प्रतिष्ठे संदर्भ झाली बरयलेलं हे खंयच्या स्वाम्यान बरयलेली वेंकटाचल वंदेहम अंका तुमक नाही अंका डी खंयच्या स्वाम्यान बरयले नाही सुरेंद्र स्वामी. नाही सुप्रतीम स्वामी. नाही उगी उगी त्याच ते माय हात वर करतात असं एक माहिती दी माही कर गिरीश एक माहिती दे पुढे एक माहिती दे. माधवेंद्र स्वाम्या करेक्ट. माधवेंद्र पूजित ओके ओके फाईन. माधवेंद्र स्वाम्या बरेल आहे. ओके आता ऑडियन्स राऊंड. ऑडियन्स माहिती आहे ऑडियन्स राऊंड. ओके नेक्स्ट व्यासस्तोत्र विभुदेव व्यासाष्टक वेंकटेश्वर स्वामी बरेल आहे. व्यासाष्टक कसं करले तर वरदेव स्वामी बरेल म्हणून पंचगंगा घाट आणि वेदव्यास कसं रिलेशन आमका कसं एक रिलेशन असं माहिती झालं एक क्वेश्चन आणि नेक्स्ट वीक कोणा सांगा माहिती झालं तुला तुम्ही सांगा होता तुला हा सांग. केशवेंद्र स्वाम्यांना गंगा घाटात स्नान करताना वेदव्यास बोलले. Yes, Moran. कितना? 35. Correct. हाँ. 45. 35. Same today. हाँ. Okay. Okay. Last round हम यहाँ. Type. Okay. ये last round का same way ताड़ा round. Okay. This is all. ताड़ round. पूरा दिन स्वामी बरे मात्र.
ओके ताळवा चुका सुरू व्हायची तुमका -10 मिळता ओके मायनस सरवरता डिसाइड करा तुम्ही छोटू मोठं कोण काजी क्वेश्चन मी पुढे ताळवा तुला काजी ओके फर्स्ट एक्झाम कशी लिहिते रिविजन आहे म्हणून क्वेश्चनिंग मी नाही ओके हे खंच दे वापस बालव्यास बालव्यास 10 पॉइंट आता टाइम ना मॅम टाइम ना मॅम हां सही ओके नेक्स्ट प्रेक्षक पापनाशनं यद्वन्दनं वन्दक पुण्यपोषणं यत्सेवनं सेवक भक्तिवर्धनं वन्दे सुशीलान् सुकृतीन्द्र ओके ये सुकृतीन स्वामीपासून खिंच श्लोक आठवण काढलाय कोण म्हणजे फर्स्ट गिरीश गुरु हे नाना वेगी हे गुरु परंपरास्तव गुरु परंपरा स्तवनम सुधींद्र स्वाम्यांना 3 बरा गुरु परंपरा स्तवना आता सुकृतींद्र स्तुतीयस सुशीलेंद्र स्तोत्रस ते तिन्ही कन्फ्युज आहेत म्हणून समनावा एक काढायला क्लियर गुड डोंट टेक और टेक प्रेशर इज ऑन यू नाउ ओके आणि ते दोन क्वेश्चन ब्रह्मणाकुले ब्रह्मनिष्ठे वरेण्ये सदा यज्ञनिष्ठे परार्दैकलक्ष्मी जनीर्यस्य विष्णोरभूतं दयालुम् ओके स्पीक अच्छा सांग एक प्रश्न सांग माहिती सांग तू सांग भार्गवाष्टक यस म्हणा करू का ते भार्गव स्तवन आ अष्टकुमार 8 येवका ते इंटरनेट आणि यूट्यूबर पूर्ण भार्गवाष्टक म्हणतात भार्गवाष्टक नाही ते अष्टकुमारी स्तवन जावत आहे एक म्हणा करू का भार्गव स्तवनम गुड लास्ट क्वेश्चन फॉर द डे आता टाइम ब्रेकर आणि हात पळूया लास्ट क्वेश्चन व्हेरी गुड सुखाय शाद्या ऋषिभिः प्रणीतः तपस्विभिर्विप्रवरैः प्रवर्तितः श्रीसोमतीर्णो विधर्मरूपी क्वेश्चन हिंदी खंच स्तोत्र एक खंचाच भरणारा दोन क्वेश्चन खंच स्तोत्र एक खंचाच भरणारा उपास प्ले करतो ते पुरे करा विथ अदर्स परमिशन ओके ये जीयतां वैदिकधर्मयेशः सुखाय शाद्या ऋषिभिः प्रणीतः तपस्विभिर्विप्रवरैः प्रवर्तितः श्रीसोमतीर्णो विधर्मरूपी ಬೇರೆ ಸ್ತೋತ್ರ ಅಸ್ ನಮ್ಮನ ಬುಕ್ಕ ತಸ್ ಆ್ಯಪ್ ಹತ್ರ -10 काशिका स्तुती सुधींद्र तीर्थांनी इतकं सुंदर जाऊन काशीची विवरण कला काशिका स्तुती म्हणून ओके ನಮ್ಮ ನಾಮಕಾರ್ಯ ಸಹ आमगे ते सुकृतींद्र आम्ही एका सुकृतींद्र वंदना म्हणून GSB गोरेगाव समाजात तंतु 45 मिनिट्स व्हिडिओ डॉक्युमेंटरी कराल सुकृतीन स्वामी आलाय तर तंतु कराल रिकॉर्डिंग आहे काशिका स्तुती ओके लास्ट
Scores. Winner. Team A. Team B. Okay. Kita skor? 55. Team A 55. Second. 45. 35. 55, 45, 35. 0. 25. Nanti langsung kalau Girish hand over the proceedings. ಸೆಕೆಂಡ್ ಪ್ರೈಸ್ ಸುಜನ್ ಶಣೆಯನ್ನು ವೈಷ್ಣವಿ ನಾಯಕ್. ಥರ್ಡ್ ಪ್ರೈಸ್ ಪ್ರಜ್ಞಾ ಶಣೆಯನ್ನು ಪ್ರಣವ್. ಸೀನಿಯರ್ಸ್ ಗ್ರೂಪ್ ಅಂತು ಫಸ್ಟ್ ಪ್ರೈಸ್ ನಾಗರಾಜ್ ಕೆಂಗಲಿ ನೀಲಿಮಾ ಶಣೆ. ಸೆಕೆಂಡ್ ಪ್ರೈಸ್ ಪ್ರೀತಿ ಶಾಂಭಾವಿನಿ ಪ್ರಶಾಂತ್ ಪೈ. ಥರ್ಡ್ ಪ್ರೈಸ್ ದಿವಾಕರ್ आणि ಸಂತೋಷ್ ಪ್ರಭು. ಪ್ರೈಸ್ डिस्ट्रीब्यूशन आम्ही एक पटी निम्न घेऊन केदार दिवचे म्हणून सांगतात तुमगे नंबर एक आम्ही दिवस आम्ही कॉन्टॅक्ट